आम्ही जाणार आहोत पनवेल टू अलीबाग। तर हे रूट आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत ॲक्च्युली आम्ही कसे जातोय। आज नेव्ही डे असल्यामुळे ॲक्च्युली बोट्स बंद होते, तर आम्ही विचार केला ट्रेनने ट्रॅव्हल करू। तर ट्रेनने पनवेल टू आम्ही आलो ट्रेनने, आणि पुढे आम्ही जातो ते कॅबने। तर बघत राहा, ही कॅब आहे जी आम्ही बुक केली आहे उबेरवरून, जी आम्हाला पनवेल टू अलीबागला सोडणार आहे, आणि अलीबागपर्यंतचं ह्याची कॉस्ट आहे 1600 रुपीज 7 लोकांसाठी। तर इथे जर्नी सुरू झालेली आहे आमची। तर आम्ही ऑलमोस्ट अलीबागमध्ये पोहोचलेलो आहोत, आणि पोहोचल्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला मी कंटिन्यू दाखवणार आहे, स्टे ट्यून। बापदेवाळीपासून वर्सोली बीच जस्ट 5 मिनिट्सच्या अंतरावर आहे, आणि आम्ही जे कॉटेज घेतलं आहे ते बापदेवाळीपासून तुम्हाला स्ट्रेट जायचं आहे राईट हँडला। तर आपण बघूया आपलं आधी कॉटेज कसं आहे, तुम्हाला आधी कॉटेजचे डिटेल्स दाखवणार, नंतर दाखवणार आहे ते वर्सोली बीचवरची मजा। हा रूट आहे बापदेवाळीपासून आतमध्ये जाण्यासाठी, पुढचा रूट मी तुम्हाला पुढे दाखवेनच। तुम्हाला कॉटेज दाखवणार आहोत, आणि हा जो रूट आहे ना फुल गावचा फिलिंग आहे इथे। तर हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा तरी हे मला जास्त बेटर वाटतं। आता लकीली कॉटेज कसं आहे ते बघायला मिळेल, बघूया ते कॉटेज कसं आहे। तर आपण पोहोचलेलो आहोत, हे आहे श्री साई मल्हार कॉटेज वर्सोली, आणि ह्यांच्या कॉटेजपासून 5 मिनिट्सच्या अंतरावर फक्त वर्सोली। तर इकडून सुरुवात होते आहे श्री साई मल्हार कॉटेजची। तर तुम्हाला मी इथे पुढे गेल्यानंतर खाली जे कॉटेज आहे त्याचे डिटेल्स आणि वरती जे रूम आहेत त्याचे डिटेल्स दाखवणार आहोत। आधी मी तुम्हाला खालचा स्पेस दाखवते पूर्ण, आणि इथेही आमची मोना बसलेली आहे। हे असे खाली तुम्हाला 2 झोपाळे दिलेले आहेत, आणि पूर्ण तुम्ही पाहू शकता इथे सुपारींची झाडं, नारळाची झाडं, चिंचाची, इवन चिक्कूची झाडंसुद्धा आहेत। आणि ह्या साईडला ही त्या काकांची रूम आहे, जे इकडचं सगळं रूम्स वगैरे रेंटवर देतात। इथून मी आधी तुम्हाला पूर्ण हा स्पेस कवर करून दाखवते, आणि इथे तुम्ही मागेही बघू शकता जिथे तुम्हाला त्या साईडलाही झोपाळे दिले आहेत, ह्या साईडलाही। इथून पुढे गेल्यानंतर मला तिथे एक विहीर दिसते, बघूया। तर एक इथे पुढे एक विहीर आहे, पाणीसुद्धा आहे याच्यामध्ये, मस्त आहे। तर छान अशी ही वाडीच बोलू शकतो आपण। तर ह्याच्या पुढे मी तुम्हाला ह्याच्या पुढच्या रूमचे डिटेल्स दाखवतो आहे। तर ही आपली पहिली रूम आहे, हे आहे वॉशरूम। मी इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक बेड दिला आहे, ही रूम कपलसाठी कम्फर्टेबल आहे। इवन ह्याच्या बाजूला सुद्धा अशीच एक सेम रूम आहे, तर ह्याचं कॉस्ट अराउंड 2000 रुपीज आहे। ह्याच्यानंतर मी तुम्हाला वरती किती रूम आहेत आणि काय ते दाखव। तर आता मी तुम्हाला वरची रूम दाखवणार आहे। वरती ही एक एंटर केल्यानंतर बाल्कनी आहे जी कॉमन आहे। वरती ॲक्च्युली 3 रूम आहेत। तर ही आहे पहिली रूम, ही तुम्हाला मी दाखवत आहे। इथे फॅमिलीचे 4-5 लोकांसाठी ही रूम आहे, इवन 6 लोकांनाही इथे काका प्रोव्हाइड करतात। हे लेफ्ट हँड साईडला आणि राईट हँड साईडला एक रूम आहे, आणि कॉमन वॉशरूम आहेत 2, आणि ही पूर्ण बाल्कनी आहे। तर पुढचा ब्लॉग बघा नक्कीच, वर्सोली बीच दाखवणार आहोत, स्टे ट्यून। थँक्स फॉर वॉचिंग।